आता अभिमानानं बोला माझं सोलापूर न्यूज चॅनल। संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली। आज संविधान दिन सर्वत्र साजरा होता है। सोलापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात या ठिकाणी हजारो या ठिकाणी अनुयायी या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात या ठिकाणी संविधान दिनानिमित्त स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी राबवण्यात येत आहे। नेमकी स्वाक्षरी अभियानामागचा उद्देश काय आहे जाणून घ्या। सर आपलं नाव? माझं नाव संजय आपुटे आहे आणि ही जी मोहीम चाललेली आहे ती पूर्ण भारतभर चाललेली आहे। त्या मोहिमेचं नाव आहे BS4 भारतीय संविधान सन्मान सुरक्षा संवर्धन। म्हणजे आपल्याला ह्या संविधानाचं सन्मान पण करायचं आहे, सुरक्षा पण करायचं आहे, संवर्धन करायचं आहे आणि त्यानंतर सन्मानार्थ आपण ही सह्याची मोहीम घेत आहोत। आणि ही सह्याची मोहीम ह्याचं प्रत्येक स्टेट वाईज नेशन वाईज हे राष्ट्रपतीला पाठवणार आहोत। ही मोहीम दरवेळेस घेत असता का? कसं? नाही नाही, आम्ही ह्या वर्षी घेतलेली आहे। 2 वर्ष झालं आपण ही मोहिमेला सुरुवात केलेली आहे। काय उद्देश आहे सह्याची मोहीम? काय संविधानाचा सन्मान व्हावा, सुरक्षा व्हावा आणि त्याचं संवर्धन व्हावं एवढंच आमची अपेक्षा। लोकांचा प्रतिसाद कसा आहे? लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे। प्रसाद या ठिकाणी तुम्ही संविधान मध्ये जे घटक आहेत ते तुम्ही सविस्तरपणे सांगितले आहेत, काय आहे सर? आता प्रत्येक गोष्टीचा आम्ही अर्थ सांगितला आहे। भारत एक सार्वभौम आहे त्याचा अर्थ सांगितलेला आहे। समाजवादी जे आहे की भारताने जी समाजवादी अर्थनीती स्वीकारलेली आहे, समाजवादी अर्थनीतीचा अर्थ काय सांगितलेला आहे की बाबा भारतातील नैसर्गिक संपत्ती आहे ही सर्व नागरिकांची आहे। त्याचबरोबर मोठे मोठे जे उद्योग आहेत जसं पूर्वी रेल्वे होती वगैरे ते सरकारचे आहेत आणि त्याबरोबरच खाजगी क्षेत्राला पण परवानगी संधी। संविधान जगात सर्वात शक्तिशाली असं मानलं जातं? हो बरोबर आहे सर, एकदम शक्तिशालीच आहे आणि ते आपल्याला टिकवायचं आहे भारतामध्ये। माझं सोलापूर न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। माझं सोलापूर न्यूज चॅनल।